नमस्कार. रिस्पेक्ट हेल्दी आयुर्वेद चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. फक्त मुठभर हा पदार्थ चावून चावून खा. छातीत जमा झालेला संपूर्ण कफ हा शोषला जाईल. खोकला काही क्षणामध्ये थांबून जाईल. बघा, वातावरणातील थंडाव्यामुळं किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळं अनेकांना पटकन सर्दी होते, नाक वाहतं, सतत शिंका येतात. खोकल्याची उबळ सुरू झाली की ती लवकरसुद्धा थांबले जात नाही. बऱ्याच वेळा छातीमध्ये कफसुद्धा जमा होतो. अशा वेळी खोकून खोकून माणूस बेजार होतो, पण कफ काही केल्या निघत नाही. अशा प्रसंगी हा अतिशय साधा असलेला उपाय खूप उपयोगी ठरतो. यासाठी फक्त 2च पदार्थ लागणार आहेत. ते कसे वापरायचे आहेत यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. बघा, पहिला पदार्थ लागणार आहे फुटाणे. तुम्ही चवीनं फुटाणे खात असालच. हे फुटाणे सर्दी, खोकला, नाक वाहणं, शिंका येणं, खोकला अशा अनेक विकारावर गुणकारी असतात. छातीमध्ये जमा होणारा कफ हा शोषून घेतात, त्यामुळं खोकल्याच्या विकारावर यांचा योग्य परिणाम असा होतो. त्यानंतर दुसरा पदार्थ लागणार आहे लसूण. लसूण अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल गुणांसोबतच खोकला, घशाचा संसर्ग अशा व्हायरल इन्फेक्शनपासून शरीराला वाचवतो. शरीराची प्रतिकारक शक्तीसुद्धा वाढवतो. आता बघा, या दोन्हींचा वापर कसा करायचा आहे तर मुठभर गरम फुटाण्यासोबत 3 लसणाच्या त्याही कच्च्या पाकळ्या आपल्याला चावून चावून खायच्या आहेत. त्यानंतर मात्र पाणी प्यायचं नाही. अर्ध्या तासानंतरच पाणी प्यावं. दिवसातून 2 वेळा या पद्धतीनं फुटाणे खा. छातीमध्ये जमा झालेला कफ हा पूर्णपणे नाहीसा होईल. सर्दी, खोकला, शिंका येणं, नाक वाहणं लगेच बंद व्हायला सुद्धा मदत मिळेल. अत्यंत साधा असलेला पण तितकाच रिझल्ट देणारा हा उपाय करून बघा. इतरांना सुद्धा हा उपाय करायला सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.